या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। भाजपची सावरकर गौरव यात्रा, शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन। मंत्री उदय सामंत यांच्या बोटीचा अपघात आणि मंत्री केसरकरांच्या जिल्ह्यात डीएड बेरोजगारांचा आक्रोश। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पुरस्काराचा कार्यक्रम आज आपण इथे आयोजित केलात आणि त्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आधी आपली आभारी आहे। आज ज्या काही सर्व महिलांचा पुरस्कार देऊन मान सन्मानित त्यांना करण्यात आलं त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा। भाषण करण्याची तशी सवय नाही, कारण घरामध्ये तिघ जण भाषण करत असतात त्यामुळे मला तसं आता असं वाटतं की मी जास्त बोलू नये, कारण तिघे एवढे बोलत असतात ना, त्यामुळे मी न बोलणं बरं। म्हणून मी लोढाजींना सांगितलं की तुम्ही अध्यक्ष म्हणून भाषण केल्यानंतर मी करणं बरोबर नाही। भाषण करण्याची तशी सवय नाही, कारण घरामध्ये तिघ जण भाषण करत असतात त्यामुळे मला तसं आता असं वाटतं की मी जास्त बोलू नये, कारण तिघे एवढे बोलत असतात ना, त्यामुळे मी न बोलणं बरं। म्हणून मी लोढाजींना सांगितलं की तुम्ही अध्यक्ष म्हणून भाषण केल्यानंतर मी करणं बरोबर नाही। पण आज या महिलांनी जो काही ह्या संस्थेने जो काही कार्यक्रम आयोजित केला तो खरंच वाखाणण्यासारखा आहे। आज समाजातल्या ज्या काही स्त्रिया आहेत ज्यांनी या समाजासाठी जे काही काम केलंय त्या सर्वांना मी शुभेच्छा देते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। कैलासवासी गुरुवर्य रघुनाथ उर्फ बापी मेस्त्री यांच्या स्मृतीप्रित्यर्थ श्री सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी यांच्यातर्फे वसंत स्मृती या संगीत मैफलीचा शानदार शुभारंभ सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला। सदाबहार गीतांच्या सुरेल मैफलीत रविवारची संध्याकाळ पार पडली। वसंत स्मृती या कार्यक्रमाचा शुभारंभ सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला। प्राध्यापक वसंत कानेटकर, पंडित वसंतराव देशपांडे, संगीतकार वसंत प्रभू, वसंत पवार, संगीतकार वसंत देसाई, गीतकार वसंत निनावे, कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या प्रतिभेतून साकार झालेल्या गीतांचा सदाबहार नजराणा या आगळ्या वेगळ्या संकल्पनेवर आधारित ही मैफिल
केशवसूत कट्टा मोती तलाव सावंतवाडी इथं सादर करण्यात आली. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हनं मीडिया पार्टनर म्हणून या संगीत रचनेचं चित्रकरण केलं. यावेळी युवराज लखमराजे सावंत भोसले, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक भाऊ साळगावकर, मंडळाचे अध्यक्ष निलेश मेस्त्री, किशोर सावंत, वैभव केंकरे, हेमंत खानोलकर, ॲडव्होकेट सिद्धी परब, पूजा दळवी, नीरज भोसले, नितीन धामापूरकर आदी उपस्थित होते. या कुठेतरी लोकप्रबोधन, मग नाटक असतील, गीत असतील, कादंबऱ्या असतील, कथा असतील, वेगवेगळ्या आपल्या त्यांच्या कार्याच्या जोरावरच त्यांनी आपल्या समाजात वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी दखल आणि त्यांच्या या कार्याचं स्मरण व्हावं या उद्देशाने निलेश मेस्त्री सरांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर मी या ठिकाणी एवढंच त्यांना सांगू इच्छितो की खरोखरच निलेश मेस्त्री सरांचा आगळा वेगळा कार्यक्रम आखण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. या संगीत विद्यालयाची नाटकं वगैरे आम्ही बसवली, त्यालाही खूप प्रतिसाद मिळाला.
बाबींच्या बद्दल सांगायचं काय, बाबी एक हिरा होता आणि त्या हिऱ्याला हे लोक पाचू मारतायत हे पाहून आम्हाला त्यांचं कौतुक वाटतं. तुमच्या या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. 8 मार्चला वसंतोत्सवाला सुरुवात झाली आणि एक मेसेज माझ्या मोबाईलला आला की आम्ही एक कार्यक्रम बसवला होता, पण तो माझ्या काहीतरी वेगळं काहीतरी करण्याची डोक्यात इच्छा होती आणि काय कोणाला पण ती देवाने इच्छा पूर्ण केली आणि तो एक मला मेसेज मिळाला. त्यात मला ती वसंतोत्सवाची माहिती मिळाली. तर मी परवा त्यांना फोन केला सिद्धीबरोबर, की म्हटलं असं एक आलंय मेसेज, आपण तसं एक करूया का एक वेगळा विचार, हे सगळे वसंत. मग त्यावेळी म्हटलं वसंत वसंत म्हणतात, अरे भाऊसाहेब आमच्या भाऊंचं पण नाव वसंतच आहे, म्हटलं त्यांनाच आपण त्या दिवशी बोलवायचं. आणि अशी वेगळी थीम आज यावेळी आम्ही ह्या ठिकाणी सादर करतो आहोत. मग त्यामध्ये अनेक वसंत आहे, वसंत कानेटकर आहे, वसंत देशपांडे आमचे वसंतराव आहेत, संगीतकार वसंत प्रभू आहेत, वसंत पवार, वसंत देसाई, वसंत दिनावे, असे अनेक वसंत यांना एकत्र घेऊन हा वसंत बहार, वसंत स्मृती हा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि आपला या कार्यक्रमाचा उदंड असा प्रतिसाद नेहमीच असतो आणि आजच्याही कार्यक्रमात तो असेल आणि पूर्ण कार्यक्रम तुम्ही हा सगळ्यांनी बघायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना आपला आशीर्वाद तुम्ही द्यायचा आहे. अध्यापक मिलिंद भोसले आणि आमचे दुसरे नेहमी आम्हाला सहकार्य करणारे कैलासवासी आमचे मित्र किंवा आमच्या परिवारातले कैलासवासी ॲडव्होकेट दीपक नेवकी साहेब यांचा पण स्मृती दिन मागच्या मला 8-10 दिवसापूर्वी झाला. मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही, पण आज या ठिकाणी त्यांना आम्ही आदरांजली या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही अर्पण करतो. या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घडत असताना चैत्रामध्ये वसंत बहरतोय आणि या ठिकाणी संगीत रजनी या ठिकाणी होत आहे. त्या संगीत रजनीला मी मनापासून शुभेच्छा देतोय. पहिलं मी सांगायचं म्हणजे उत्सुक आहे की लोकांना माहीत नसणार, पण थोडे लोकांना माहीत नसणार, जुने लोकांना माहीत असणार, पण शिवरामराजे पण होते, त्यांचं पण ते एकच डिग्री होती त्यांची आणि ते पण इंडियन क्लासिकल म्युझिकमध्ये होती आणि ते नवीन पिढीला माहीत समजायला पाहिजे आणि ते महत्त्वाचं आहे. तर म्हणून सांगायचं उत्सुक आहे, एवढंच मी म्हटलं. आणि आज ह्या कार्यक्रम निलेश मेस्त्री आणि त्यांचे सहयोगी ते कार्यक्रम उपस्थित केलेलं आहे इथं आणि ते भयंकर चांगला कार्यक्रम आहे की इथं आणि ह्या जागात मी सांगितलं केव्हा ते आले होते मला भेटायला, मी त्यांना तेच विचारलं इथं कसं घेतलं, केशव कटावर कशाला, आणि मग त्यांनी मला सांगितलं की इथं लोक येत राहतात आणि फिरत राहतात आणि ऐकत राहतात की गाणं ऐकतील आणि ते करतील आणि ह्या मुलांना आणि ह्या पुढच्या पिढीना म्हणजे ते लोकांना पोचायला पाहिजे आणि चालता चालता ते ऐकतील तरी तेच महत्वाचं आहे. आणि म्हटलं भयंकर चांगलं आहे आणि तो स्टँड पण एकदम चांगलं आहे म्हणजे. आणि इथं मला वाटतं की मला वाटतं राजवाडापर्यंत तरी आवाज पोहोचवता किंवा तुम्ही माईक चेक करत होता तर तिथपर्यंत पोहोचवता, तर मला बरं आहे की म्हणजे राणी साहेब तरी आणि राजे साहेब तरी ते तरी ऐकतील तिथपर्यंत, तर तेच महत्वाचं आहे. आणि ते राहून पण पाटेकर तरी ऐकतील ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि सगळ्यांना इथं म्हणजे त्यांच्या इथं म्हणजे त्यांना आशीर्वाद देतील आणि मी तुम्हाला इथं शुभेच्छा देतो या कार्यक्रमासाठी आणि असेच कार्यक्रम ठेवा आणि असंच काय मदत लागेल. मी सांगितलं की म्हणजे शिक्षण म्हणजे मी म्हणत नाही की मुलांना शिकवायला पाहिजे संगीत कसं गायचं, पण आपलं इंडियन क्लासिकल म्युझिक काय आहे आणि इथलं काय कला आहे ते मुलांना सांगायला पाहिजे, ते महत्वाचं आहे. म्हणजे आमची मागची म्हणजे तुमच्या सगळ्या पिढींना माहीतच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना प्रेम आहे, पण ते पुढच्या पिढींना ते प्रेम आवड पाहिजे, ते महत्व करायचं आहे. तर तसंच त्याच्यामध्ये काय मदत लागेल तर 100% आपण मदत करू आणि त्याचंच असंच पुढच्या वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ह्या कलाकारांना शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108.
उद्योग मंत्री तथा रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या स्पीड बोटीला मांडवा इथं अपघात झाला। चालकाचं बोटीवरील नियंत्रण सुटल्यानं स्पीड बोट जेटीच्या खांबांना जाऊन धडकले। बोटीचा वेग कमी असल्यानं यावेळी सुदैवानं मोठी दुर्घटना घडली नाही। अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयात शिवराज्याभिषेक सोहळा नियोजनासंदर्भातील बैठकीसाठी सामंत गेटवे ऑफ इंडियावरून मांडवा इथं स्पीड बोटीनं निघाले होते। यावेळी छत्रपती संभाजीराजे त्यांच्या सोबत होते। मांडवा जेटीजवळ पोहोचल्यानंतर चालकानं जेटीवर लावण्यासाठी बोट वळवली, मात्र यावेळी चालकाचं बोटीवरील नियंत्रण सुटलं आणि बोट जेटीच्या खालील खांबांना जाऊन धडकले। सुदैवानं बोटीचा वेग कमी असल्यानं यावेळी मोठी दुर्घटना घडली नाही। नंतर मात्र बोट चालकानं बोटीवर नियंत्रण मिळवून बोट तरंगत्या तराफ्यावर सुखरूप लावली, तेव्हा सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला। यानंतर पालकमंत्री सामंत हे मांडवा इथं सुखरूप उतरून रस्ते मार्गानं अलिबागकडे रवाना झाले। मात्र पालकमंत्र्यांच्या स्पीड बोटला झालेल्या अपघातामुळे स्पीड बोटमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा प्रकर्षानं समोर आलाय। स्पीड चालकांची बेपर्वाई प्रवाशांच्या जीवावर बेतण्याची शक्यता असल्यानं मेरीटाईम बोर्डानं या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। म्हणजे ही यात्रा महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रांताध्यक्ष आमचे आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक विधानसभा वाईज अशा प्रकारच्या सावरकरच्या संदर्भातले जे काय अपशब्द त्या ठिकाणी काँग्रेसने बोलले गेले त्या संदर्भात सगळ्या ठिकाणी भव्य अशा प्रकारची रॅली काढण्याचे जे निर्देश होते त्याप्रमाणे आज शिवसेना, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने अशा प्रकारची आज रॅली भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आली। आज आपण पाहताय फार मोठ्या संख्येने उत्स्फूर्त लोकांचा प्रतिसाद या रॅलीला या ठिकाणी मिळालेला आहे आणि यापुढे कोणीही स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अपशब्द काढू नये अशा प्रकारचे आज एक संकेत या आजच्या रॅलीच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे। खरं म्हणजे विरोधक जी काय चुकीच्या पद्धतीने वक्तव्य या ठिकाणी करतायत, आज छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणीही वक्तव्य चुकीचं करू शकत नाही। अनावधानाने जी कोणी चूक केली होती त्यांनी सगळ्यांनी माफी मागितलेली आहे आणि या महाराष्ट्रात अशा प्रकारची चूक कुठल्याही पक्षाचा कुठलाही माणूस या ठिकाणी स्वाभिमानी माणूस करणार नाही आणि महाराष्ट्रातली जनता या संदर्भात सहन करणार नाही। आज कुठलाही मुद्दा विरोधकांकडे नसल्यामुळे आणि जे वाढीव सातत्याने आज जे चांगले निर्णय शिंदे आणि फडणवीस सरकारने घेतले त्याच्यामुळे विरोधकांची आता पायाखालची वाळू घसरली आहे। सगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय आणि म्हणूनच विरोधक अशा प्रकारचा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतात। वैभव नाईक काय बोलतात याकडे लक्ष देण्याची काही गरज नाही। वैभव नाईक कोण आहेत? आज खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची संकेत दिल्यानंतर आपण एखाद्या किरकोळ आमदारांची या ठिकाणी चर्चा करणं हे काय उचित होणार नाही। स्वातंत्र्यवीर सावरकरांची सातत्याने या ठिकाणी हेटाळणी जे लोक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल आपला आजची ही गौरव यात्रा आहे। ही गौरव यात्रा काय दाखवण्यासाठी नाही, हिंदू धर्मासाठी ज्यांनी सगळ्या हिंदू संघटनांना एकत्र केलं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संपूर्ण जगात बरेचसे ख्रिश्चन राष्ट्र आहेत, बरेचसे मुस्लिम राष्ट्र आहेत, हिंदू राष्ट्र भारत म्हणून एकच आहे आणि म्हणून या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्या हिंदूंनी एकत्र यावं ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची पहिल्यापासूनची इच्छा होती आणि म्हणून आजची ही जी रॅली आहे ही त्यांचा कुठे अपमान होऊ नये, त्यांचा त्या ठिकाणी सन्मान व्हावा हे सन्मानार्थ ही गौरव यात्रा काढली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. माणगावमधील धरणवाडी ग्रामस्थांनी पुकारलेल्या घंटानाद आंदोलनात सहभागी झालेले जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी माणगाव ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी वैभव सावंत, माणगाव सरपंच मनीषा भोसले आणि कुडाळ पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांना चांगलंच धारेवर धरलं. ग्रामपंचायतीचा निधी धरणवाडी रस्त्यावर खर्ची पडला असूनही तो रस्ता कसा अडवला जातो? 23 नंबरला रस्ता लागलेला असून तो ग्रामपंचायतीच्या मालकीचा असूनही ग्रामपंचायत गप्प का, असा सवाल रणजित देसाईंनी उपस्थित केला. 40 वर्ष रस्त्यासाठी आंदोलन करावं लागत असेल तर ते दुर्दैव आहे असं सांगत त्यांनी लवकरच जन आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला. वाटेतून त्याच वाटेतून मी आलो. तुमची गाडी कुठे दिसली नाही मला. व्हिडिओ साहेब म्हणाले गाडी कुठेतरी बंद पडली आहे. वाटेत शोधलं तुम्हाला, कुठे भेटला नाही. बसा. कुठे आलात तुम्ही आता? बरं या, लवकर या, जर लवकर या. कागद त्यांनी मागितले ते तुम्ही देऊ शकत नाही. त्याचा जबाबदारी बंधन द्यायला तयार. ऐका, मी द्यायला तयार आहे. आत्ता आमचा जो निर्णय झालेला आहे तर पूर्ण आम्ही एकदा वरिष्ठांना सगळं मांडल्याची मागणी केली आहे. तर आज आम्ही आता आमच्या बॉडीची पूर्ण एक तास सभा लावली आहे की ह्या संदर्भात आपण काय निर्णय घेतो. कारण याच्यातलं मला पूर्ण अभ्यास नाही आहे. पण आमची आत्ता एक केस अशीच केस आम्ही आमची गुंजा आणि मुंबई त्या विरोधात निश्चित नाही करतो. त्यामुळे थोडंसं अवधी घेतल्याशिवाय म्हणजे अभ्यास केल्याशिवाय निश्चित पूर्ण फिक्स रस्ता होता काही त्यांना आता जे नवीन झालेलं आहे. तुमचं काय म्हणतं? तुमचं काय म्हणतं? तुम्ही काय म्हणता? तुमचं काय म्हणतं? ही मालमत्ता तुमची आहे की नाही एक पहिला. दुसरं, या मालमत्तेच्या कुठच्याही विकास कामासंदर्भात किंवा कुठच्याही कामासंदर्भात आपल्याला कोर्टाकडून काय स्थगिती विगिती आहे का? या प्रॉपर्टीवर तुम्ही काम करू नका. ही ग्रामपंचायतची मालकी आहे ते तुम्ही मान्य नाही करता का? 23 नंबरला आहे, 23ला आहे म्हणजे ग्रामपंचायतची मालमत्ता आहे, तुम्ही मान्य करता स्वतः प्रशासनाचे प्रमुख म्हणून, बरोबर? तुम्हाला आतापर्यंत कोर्टाचा कुठचाही आदेश आहे का असा की या प्रॉपर्टीवरती काम करू नये, काय करू स्टे आहे किंवा अन्य काय गोष्टी आहेत तुमच्याकडे असं आलं आहे का? या संदर्भात दिवाणी दावा चालू आहे, बरोबर? याच्यात अद्यापपर्यंत तुमच्या विरोधात तुमचा निकाल लागलेला आहे का? नाही लागला. सगळे तुमच्या बाजूला लागले आहेत, बरोबर ना? ग्रामपंचायत नसेल, बरं मी काय म्हणतो, ग्रामपंचायत पार्टी पण नाही केलं, पार्टी पण केली, ठीक आहे. म्हणजे मग तुमचा विषय येत नाही, तुम्हाला कुठचाच प्रतिबंध केलेला नाही. धरणवाडी ग्रामस्थांचं आंदोलन चालू असताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई दाखल झाले. रस्ता अस्तित्वात असेल तर तो रोखून धरण्यात येतो, मग ग्रामपंचायत प्रशासन करते काय? तुम्ही तुमच्या मालमत्तेचं संरक्षण करू शकत नाही, अशा प्रश्नांचा भडीमार त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवर केलाय, त्याचबरोबर इतर अधिकाऱ्यांवर देखील केलाय. रणजित देसाई यांच्या आक्रमक भूमिकेमुळे अधिकारी वर्ग निरुत्तर झाले. जो रस्ता रोखत असेल त्यावर कारवाई करून रस्ता खुला करा, अन्यथा जनआंदोलन छेडू असा इशारा देताच माणगाव ग्रामपंचायतीनं मार्ग काढण्याचा निर्णय घेतल्यावर हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं. कोणीतरी एक वरिष्ठ अधिकाऱ्याने या गोष्टीला हजर राहणं आवश्यक आहे. अशा आंदोलनाला भेट देणं गरजेचं आहे. कारण अगोदर लेखी स्वरूपात कळवलेलं होतं, 10-15 दिवस अगोदर लेखी कळवलेलं होतं आणि त्याची दखल देखील योग्य त्या अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. कारण त्यांनी कुडाळ पंचायत समिती, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी या सर्व लोकांना कळवलेलं होतं. त्यामुळे एक वरिष्ठ अधिकारी इथे येणं गरजेचं होतं. आज ते काय येऊ शकले नाहीत मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे आम्ही त्यांना देखील याचा जाब विचारू की आपण एखाद्या आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्याला पाठवतो तेव्हा त्याला तेवढे अधिकार आहेत की नाही, हे उत्तर देण्या लोकांना सामोरं जाण्याचं किंवा उत्तर देण्याचे अधिकार आहेत की नाही हे देखील महत्त्वाचं आहे. आणि निश्चित हा जो प्रकार आहे हा मी आज कुडाळ व्हिडिओशी बोलणारच आहे, परंतु त्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी देखील बोलणार आहे. बघूया आता ग्रामपंचायतीकडून कसा प्रतिसाद मिळतो त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. परंतु आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो की या ग्रामस्थांच्या ज्या काही संतप्त भावना आहेत त्याचा विचार करून ग्रामपंचायत लवकरात लवकर योग्य ती पावलं उचलेल. मुळात माणगाव धरणवाडी ही जी वाडी आहे या वाडीमध्ये जाणारा जो मुख्य रस्त्यापासून वाडीपर्यंत जाणारा रस्ता आहे
या रस्त्याकरता स्थानिक खासदार निधीतून 6 लाख रुपये मंजूर झालेले होते. काँग्रेसचे खासदार श्री कुमार केतकर यांच्या माध्यमातून ते पैसे मंजूर झालेले होते आणि त्याकरता सार्वजनिक बांधकाम विभागाने जेव्हा ग्रामपंचायतीकडे आवश्यक कागदपत्र मागितली तेव्हा ग्रामपंचायतीकडून त्यांना ज्या पद्धतीने प्रतिसाद देणं आवश्यक होतं त्या पद्धतीत दिला गेला नाही. जी काही कागदपत्र त्यांना सादर होणं गरजेचं होतं. खरं तर माझ्या मते ग्रामपंचायतीची मालमत्ता आहे, 23 नंबर उतार्यावरती तो रस्ता आहे आणि स्वतःच्या मालमत्तेचं संरक्षण करणं हे ग्रामपंचायतीचं प्रथम कर्तव्य आहे. असं असताना देखील ग्रामपंचायत स्वतःच जर काय आपल्या एखाद्या रस्त्याबद्दल शाशंक असेल किंवा हा रस्ता आपला आहे की नाही याच्याबद्दल त्यांच्या मनात काय किंतु परंतु असेल तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून आज या ग्रामस्थांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केला, अनेक वेळा त्यांच्याकडे येऊन समक्ष भेटून चर्चा केली, परंतु कोणताही प्रतिसाद न आल्यामुळे आज या वाडीतील सर्व ग्रामस्थ साधारण 100 ते 150 ग्रामस्थ या ठिकाणी घंटानाद आंदोलन आणि मूकमोर्चा निमित्ताने इथे आलेले आहेत. इथे आल्यानंतर आम्ही या गावाच्या सरपंच मॅडम असतील, याचे ग्राम विकास अधिकारी असतील किंवा कुडाळहून खास आलेले ग्रामविस्तार अधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि मुळात जी काय उत्तरे ग्रामपंचायतीकडून देण्यात आलेली आहे ती सपशेल चुकीची आहेत. अशा प्रकारे ग्रामपंचायत स्वतःच्याच रस्त्याच्या मालकीबद्दल किंवा मालकीचं खंडन करू शकत नाही. उलट आपली मालकी कशी सुरक्षित ठेवणं हे त्यांचं काम आहे. असं असताना देखील त्यांनी हा जी प्रक्रिया केलेली आम्ही त्यांना योग्यरित्या समजावून सांगितलेलं आहे. या ग्रामस्थांच्या भावना देखील अत्यंत संतप्त आहेत. कारण मुळात त्या जो 1-1.25 किलोमीटरचा रस्ता आहे हा अत्यंत खराब झालेला रस्ता आहे. वारंवार या रस्त्यावरती ग्रामपंचायतीने या अगोदर देखील खड्डे बुजवणं किंवा अनेक प्रकारची कामं केलेली आहेत, आपला निधी खर्च केलेला आहे. असं असताना जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाला चुकीची माहिती दिली जाते तेव्हा हा रोष निर्माण होणं हे स्वाभाविकच आहे. परंतु आता झालेल्या चर्चेनुसार त्यांनी वरिष्ठांकडे मार्गदर्शन मागवलेलं आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत कुडाळ पंचायत समितीकडून त्यांना मार्गदर्शन येईल आणि ते मार्गदर्शन आल्यानंतर ग्रामपंचायतीने आम्हाला अशी हमी दिलेली आहे की जी काय कागदपत्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सादर करणं आवश्यक आहे ते आम्ही तातडीने सादर करू. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की या सर्व हे ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांनी हा जो काय लढा पुकारला किंवा आंदोलन आज इथे जे केलं त्याला कुठेतरी यश येत आहे असं मला आता दिसतंय. विषय असा आहे की हा जो रस्ता आहे हा 23 नंबरला नोंद आहे. एका ठिकाणी ग्रामपंचायत 23 नंबरला नोंद आहे असं म्हणते आणि दुसऱ्या ठिकाणी ग्रामपंचायत सांगते की या रस्त्याची आम्ही जबाबदारी घेणार नाही. ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कायदा कलम 38 प्रमाणे ग्रामपंचायतीच्या मालमत्तेचं संरक्षण करणे, त्याचं देखभाल करणे, ती दुरुस्ती करणे सर्वस्व जबाबदारी ही ग्रामपंचायत प्रशासनाची आणि सरपंचाची आहे. अशा परिस्थितीमध्ये सरपंच ही जबाबदारी घेत नसल्यामुळे या ठिकाणी मी आंदोलन केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी या ग्रामस्थांनी जो काय लढा उभा केला या लढाईमध्ये यांना न्यायालयाने पण या ठिकाणी निर्णय त्यांच्यासारखे झालेले आहेत. त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयाचा ह्याच्यात पूर्णपणे ताकदीचा हुकुमनामा झालेला आहे. त्याच्यानंतर अतिरिक्त जिल्हा न्यायालयाच्या संदर्भात निर्णय झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्रमुख जिल्हा न्यायालयाचा निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय 2016मध्ये लागलेला आहे. त्यानंतर या न्यायालय या संदर्भात कुठल्याही न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. ह्या रस्त्यावर गेली 4 ते 5 वेळा या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाकडनं यापूर्वी खर्च झालेला आहे. असं असूनही ग्रामपंचायत मात्र हे आडमुठं धोरण या ठिकाणी घेत आहे आणि या लोकांचा होणारा त्रास हा फक्त आणि फक्त विरोध म्हणूनच या ठिकाणी केला जात आहे असं आमची भूमिका आहे. म्हणून या सगळ्या विषयाला आमचं आंदोलन छेडलेलं आहे. आंदोलन पहिलं आम्ही या सगळ्याच्या विरोधात प्रतिकात्मक घंटानाद आम्ही केलेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी गेली 8 दिवस आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन दिलं होतं की या संदर्भात जो निधी उपलब्ध आहे त्या संदर्भात आपण लवकरात लवकर कागद द्यावे जेणेकरून या गावाचा विकासाला कुठली खिळी बसू नये. परंतु या प्रशासनाला या ग्रामपंचायतीला कुठल्या प्रकारची लोकांची दखल नसल्यामुळे या ग्रामपंचायतीचा आमचा विश्वास उडलेला आहे. आम्हाला ही ग्रामपंचायत न्याय देऊ शकत नाही या मतावर आम्ही ठाम झालो आहे. त्यामुळे या ग्रामपंचायती विरोधात आता आम्ही मूक मोर्चा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आता आमची अपेक्षा फक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांवर आहे जेणेकरून जे प्रशासकीय अधिकारी ते आम्हाला न्याय देतील आणि या लोकशाहीवर जो आपला असलेला जो विश्वास आहे हा विश्वास अबाधित ठेवण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारी करतील असं आम्हाला ठाम मत आहे. गेली 40 वर्षे ही झगडत आहेत लोक या रस्त्यासाठी आणि खरोखरच त्रास होते त्यांना. त्या ठिकाणी पेशंट असतात, इवन म्हणजे थोडक्यात बोलायचं प्रेग्नेंट लेडीज वगैरे तर त्यांना आणायला जायला म्हाताऱ्या माणसांना वगैरे खूप त्रास होतो त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी 23 नंबरला लागलेला आहे रस्ता. याच्या अगोदर खडीकरण झालेलं आहे, त्यानंतर संरक्षक भिंत पण बांधण्यात आली आहे. त्यानंतर हा कशाला प्रलंबित विषय आणि निधी पण मंजूर झालेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आमची अपेक्षा आहे हा रस्ता व्हावा आणि ह्या जो त्रास होतो ह्या लोकांसाठी त्यांना आपण हा पाठिंबा देत आहे शिवसेनेवर. दुर्लक्ष ग्रामपंचायत करत आहे आणि जर दुर्लक्ष करत असतील तर आम्ही पुढचा विचार करू याच्यावर काय करू शकतो ते. मूक मोर्चा घंटानाद त्याचा एकच अर्थ आहे असा की ज्या वेळेला आम्ही पत्रव्यवहार निधी मंजूर झाल्याच्या नंतर ज्यावेळी ग्रामपंचायतीकडे जे पत्रव्यवहार केला तो अशा चुकीच्या पद्धतीत पत्रव्यवहार केला सरपंचाकडून आला, त्यामुळे तो निधी रोखला गेला.
त्याच्यामुळे तो निधी पडू शकला नाही आणि आता 31 मार्च होऊन गेलेले आणि गेली 40 वर्ष मला वाटतं 15 वर्षापूर्वी खडीकरण झालेला रस्ता पंचायत समितीतून आज त्याच्यावर एवढे दगड धोंडे पडले आहेत. अक्षरशः आमच्याकडचे असे 2 पेशंट आहेत ते पॅरालाइजमध्ये पडले. अक्षरशः 4 माणसांनी उचलून अर्धवट आणावं लागतं चादरीतून. त्यांना आणल्याच्या नंतर मग रिक्षा मिळते आम्हाला. आणि ते दगड 12 वर्ष खडीकरण झालेल्या रस्त्याचे दगड कसे येणार आहे सगळ्यांना साहजिक माहिती आहे. आज तो वेळ आलेली डांबरीकरणाचा आणि सगळा निधी मंजूर झालेला, तो निधी मंजूर राजकीय दबावाच्या हेतूपोटी तो दाबण्यात आला. चुकीचं पत्र देऊन तो निधी थांबवण्यात आला आहे. ह्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे आणि लोकशाहीच्या मार्गाने आज मुकमोर्चा करून आम्ही आवाज उठवतो आणि ह्याची दखल वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन त्वरित आमची मागणी मान्य करू, एवढीच आमची पत्रकारा माध्यमातून आम्ही विनंती करतोय. आमची मागणी एकच, फक्त रस्त्याचे डांबरीकरण होऊन आम्हाला रस्त्याच्या सोयी मिळाव्यात आणि रस्ता 40 वर्ष झाली आम्ही त्यासाठी झगडत आहोत. परत रस्त्याला खडीकरण करून आता निधी आला तरी ग्रामपंचायतीने त्याच्यावर लक्ष दिला नाही, पत्रवर पाठवली नाही. त्याच्यामुळे निधी आलेला वापरला जात नाही कारण त्यांना वाटतं की रस्ता नाहीच आहे. मोहिनी मोहनदुरी. आता सध्या माझे मिस्टर आजारी आहेत. त्यांना जर पॅरलॅसमुळे त्यांना डॉक्टरकडे न्यायचं झालं तर वाडीत माझी मुलं इथं नसल्यामुळे वाडीतील 1-2 पुरुषांना बोलून त्यांना अर्ध्या वाटेत चादरीतून न्यावं लागतं. त्याच्यानंतर ते रिक्षावाले रिक्षात घालून नेतात. डिलेवरी रस्त्यात झाली म्हणजे घरापर्यंत रिक्षा न आल्यामुळे चालत जावं लागलं. जाता जाताच वाटेत डिलेवरी झाली, त्यामुळे मुलाला पण खूप त्रास झाला. आता वस्तू हा वाद काही नवीन नाही आहे, गेल्या 40 वर्षातला वाद आहे. मी आत्ता नवीन सरपंच आहे. या संदर्भात तसे मला सखोल पूर्ण माहिती नाही आहे. जे काय पेपर होते त्याच्या अनुषंगाने मी ते उत्तर दिलेलं होतं. आत्ता मी ह्या संदर्भात पूर्ण वरिष्ठांकडे माहिती मागितलेली आहे, त्यांचं लेखी मार्गदर्शन मागितलेलं आहे, जेणेकरून जे काय येईल त्या अनुषंगाने मी यांना ते कळवण्यात येईल. त्यांचं जिल्हा न्यायालय तालुका न्यायालय निर्णय झाला तरी आमच्या असेटमेळा त्याचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि जो काय बदल असेल त्याचा पण उल्लेख नाही आहे. त्यामुळे आता मी एवढंच सांगू शकते की जे काय असेल ते आम्ही चर्चेअंतर्गत ठरवून तुम्हाला एक योग्य वेळ देऊन तुम्हाला कळवण्यात येईल आणि त्यांना आता कळवण्यात येईल. आत्ता मी तरी काय सांगू शकत नाही. आमचा जो निर्णय व्हायचा आहे, निर्णय चालू आहे आमच्या ह्यावर. सध्या तरी या विषयाचं काय कुठपर्यंत काय होतं ते बघूया आणि त्याच्या अनुषंगाने पुढचे निर्णय ठरवूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील डीएड बेरोजगारांचं आंदोलन तब्बल 7व्या दिवशीही सुरू आहे. जोपर्यंत स्थानिक शिक्षक भरती होणार नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाहीत असा इशारा डीएड बेरोजगार संघटनेनं दिला. याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही, रोजगार नाही, सांगा आम्ही जगतोय. 12 वर्ष भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही, रोजगार नाही, सांगा आम्ही जगतोय. 12 वर्ष भरती नाही संपून गेले आमचं वय, काम नाही, रोजगार नाही, सांगा आम्ही जगतोय. शाळा आमची, पोरं आमची, शिक्षकांना पाहिलो, शाळा आमची, पोरं आमची, शिक्षकांना पाहिलो. स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल 576 उपशिक्षक आणि 297 पदवीधर शिक्षक पदे ही रिक्त आहेत. तर जिल्ह्यातून कार्यमुक्त होणारे तब्बल 366 शिक्षक आहेत. या सर्वांची संख्या बघता तब्बल 1239 शिक्षक पदे सिंधुदुर्ग जिल्ह्यात रिक्त होणार आहे. 16 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंत बदली पात्र परत जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येणार आहे.
म्हणजे आमची पहिली सर्वात महत्त्वाची मागणी आहे की आज तब्बल 12 वर्षे भरती प्रक्रिया पूर्णपणे बंद आहे आणि आज आमचा स्थानिक डी.एड बेरोजगार प्रत्येकाची वयोमर्यादा ही पूर्णपणे ओलटून गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला न्याय पाहिजे आहे, रोजगार पाहिजे. सन 2007मध्ये सरसकट भरती झाली होती आणि सन्माननीय राणेसाहेबांनी आम्हाला न्याय दिला होता. तर आज तशाच प्रकारे या ठिकाणी जिल्ह्यातील बेरोजगारांना असं वाटतं की आमचे जिल्ह्यातील शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर आम्हाला न्याय देतील, या आशेने या ठिकाणी पोटतिडकीने आम्ही या ठिकाणी मागणीसाठी बसलेलो आहोत. आज 7वा दिवस आहे. आज महिला वर्गाचा मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रतिसाद आहे आणि आज पूर्णपणे सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे. बोलीभाषा वेगळी आहे. त्यामुळे हे सगळे निकष ओळखून त्यांनी स्थानिकांना न्याय द्यावा एवढंच सांगू इच्छितो. जिल्ह्यात तब्बल नाही म्हटलं तरी 2000पेक्षा जास्तही उमेदवार त्या ठिकाणी डी.एड बेरोजगार आहेत, ज्यांनी शासनमान्य पुणे बोर्डाची पदविका घेतलेली आहे असे बेरोजगार आहेत. प्राथमिक नाही म्हटलं तरी एक 1100 तरी जागा रिक्त आहेत. TET म्हणजे झालं असं की 2013पासून TET चालू आहे आणि 13 नंतर 19मध्ये जो मोठा भ्रष्टाचार बाहेर पडला, तब्बल 9,500 बोगस प्रमाणपत्र बाहेर पडलीत आणि त्याच्यानंतर त्याच्यात मोठमोठे अधिकारी त्या ठिकाणी दिसून आलेत. तसं झालं की आता टेट परीक्षा किंवा शिक्षक अभियोग्यता परीक्षा जी घेतली गेली, त्या टेट परीक्षेतसुद्धा त्या ठिकाणी संशयाच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळे आमच्या उमेदवारांना अशा प्रकारच्या भ्रष्टाचारात अडकलेल्या परीक्षांवर आता विश्वासच राहिला नाही. त्यामुळे आम्ही काय म्हणतो की आज जी महाराष्ट्रात जी भरती प्रक्रिया होती ती प्रथम जिल्हा स्तरावर स्थानिकांना 80% प्राधान्य देऊन 20% जागा इतर जिल्ह्यातील उमेदवारांना द्यावा आणि सरसकट डी.एडच्या जी गुणवत्ताधारक म्हणजे डी.एड प्रमाणपत्र घेतलेलं आहे त्या पदविकेद्वाराच त्या ठिकाणी भरती प्रक्रिया करावी हे एवढंच मागणं. 2010 मध्ये शेवटची शिक्षक भरती झाली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे असताना 333 शिक्षकांची भरती करण्यात आली होती. मात्र 12 वर्ष शिक्षक भरती न झाल्यामुळे डी.एड बेरोजगारांची वय संपून जाण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे सद्यस्थितीत स्थानिकांची डी.एड पदविकेच्या आधारावरच सरसकट भरती करावी अशी मागणी होते. जवळजवळ 1485 डी.एड बेरोजगार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. सिंधुदुर्गात तब्बल 1239 जागा या रिक्त आहेत. त्यातच TET परीक्षा वादात अडकल्यानं डी.एड बेरोजगारांचा या परीक्षेवर विश्वास नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गेले 7 दिवस आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आमची मागणी फक्त एवढीच आहे की स्थानिक डी.एड बेरोजगार हा गेली 12 वर्ष म्हणजे एक पूर्ण तप म्हटलं तरी हरकत नाही की आज भरती होईल शिक्षकांची, उद्या भरती होईल आणि आम्हाला डी.एड पदविका जो अभ्यासक्रम आम्ही महाराष्ट्र शैक्षणिक राज्य परीक्षा परिषद पुणे मंडळ यांच्यामार्फत 2.5 वर्षाच्या कालावधीत घेतलेला आहे आणि बहुतेक हे जे बेरोजगार आहेत कोकणातले ते अगदी मेरिटच्या गुणवत्तेवर चांगल्या गुणवत्तेने पास झालेले आहेत. तर त्या मेरिटच्या आधारे त्यांची भरती करण्यात यावी आणि शालेय शिक्षण मंत्री आहेत माननीय दीपकभाई केसरकरजी यांच्याकडनं नक्कीच आम्हाला ह्या संदर्भात न्याय मिळेल असे आम्ही पूर्ण महिला वर्ग आणि डी.एड बेरोजगार याविषयी सर्व पक्षांचा चांगल्या पद्धतीने आम्हाला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे शेतकरी संघटना, माजी स्वातंत्र्य सैनिक संघटना, व्यापार शिक्षक संघटना सगळ्यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. प्रमुख मागण्या म्हणजे स्थानिकांना डी.एडच्या पदवीवरतीच मेरिट गुणाच्या आधारे भरती व्हावी. TET संदर्भात आता गदारोळ हा निर्माण झालेलाच आहे. 2017 पासून तसं बघायला गेलं तर एक प्रकरणं निघतच आहेत. 2019मध्ये जसं फाले सरांनी सांगितलं की 9,500 प्रकरणं बाहेर पडली आणि आता ह्या 2 दिवसापूर्वी 2007 मधलं देखील एक नगरमध्ये प्रकरण बाहेर पडलेलं आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार चालूच राहणार. त्यामुळे आमचा TET वरचा विश्वास उडालेला आहे. तर पदवी अभ्यासक्रमावर आधारित 1983-84 सालापासून जेवढे शिक्षक भरती झाले ते कधी त्या पदविकेवर आधारित निलंबित केले गेले नाहीत. मग आता TET वरती समाविष्ट केले जातात शिक्षक आणि परत ते बोगस प्रकरण ठरवून निलंबित केले जातात. तर आम्ही त्या TET वर कसा विश्वास ठेवावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक डी.एड बेरोजगारांनी आपली लढाई आता तीव्र केली आहे. आता नाही तर कधीच नाही या इराद्यानं हे डी.एड बेरोजगार मैदानात उतरले. आपल्या मुलाबाळांसह महिला सुद्धा तानभूग विसरून उपोषणात उतरल्या. 5 उपोषणकर्त्यांना ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असलेले सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक डी.एड बेरोजगार यांच्या अपेक्षा दीपक केसरकर यांच्याकडून वाढल्या. पण दीपक केसरकर यांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिलंय. हा प्रश्न मंत्री केसरकर कसा सोडवतात हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. सर्व प्रकारची ब्रँडेड ऍक्सेसरीज उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15. राज मोबाईल्स. की प्रत्येक विधानसभेमधून दोन्ही पक्षाच्या एकत्रितरित्या आज अशा प्रकारचा गौरव यात्रा या ठिकाणी काढावी आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. मनापासून आपल्याला दोन्ही पक्षाच्या वतीने मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आजची जी या ठिकाणची रॅली होती ही एक सुरुवात आपण त्या ठिकाणी केली होती. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी कशा प्रकारच्या रॅल्या निघाल्या आपण या ठिकाणी बघितलंय. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी विधानसभेची पहिली रॅली होती. उद्या दुसरी रॅली विधानसभा कुडाळ मालवणची होईल आणि शेवटी आपल्या जिल्ह्यातली तिसरी जी विधानसभाची रॅली आहे ती कणकवलीला त्या ठिकाणी होईल. उद्या या दोन्ही रॅलीमध्ये ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशा प्रकारची पण विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. ज्यांनी सावरकरांबद्दल अपशब्द काढले त्या सगळ्यांचा सातत्याने आपण निषेध केलेलाच आहे. पुन्हा कोणी कधी सावरकरांच्या संदर्भात अशा प्रकारची हिंमत करणार नाही, त्यांच्याला विरोध त्या ठिकाणी करणार नाही. आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी JJR देशासाठी केलं, जो आपल्याला या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, आपले हाल अपेष्टा सहन करून त्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवून दिलं. अशा थोर वीराच्या संदर्भात पुन्हा आपण या ठिकाणी कोणी अवमानात्मक शब्द काढू नये अशा प्रकारचा निर्देश आज आपल्या दोन्ही पक्षाच्या वतीने सगळ्यांना या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या या सगळ्या गौरव रॅलीवर प्रचंड काही लोक टीका या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात. आज त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा मुद्दा नाही. आज देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेब ज्या पद्धतीने विकासाला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे, आपल्या जिल्ह्याचाच विचार केला तर जवळजवळ 3,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. अशा प्रकारचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक लोकांसाठी, महिलांसाठी आज 50% आरक्षण त्या ठिकाणी ST मध्ये दिलेलं आहे. आज विमामध्ये 1 रुपयाच्या कवच आपण त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. असे अनेक विषय आज हे आपलं सरकार या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करतंय आणि म्हणून आज आघाडी त्या ठिकाणी एकत्र झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन AC, ओपन AC फॅमिली हॉल, AC बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. खोट्या सरकारचं करायचं काय? कमी करा रक्ताचे दर कमी करा, कमी करा. अरे कमी करा.
रक्तपिपासू सरकारचं करायचं काय? करणाऱ्या शिंदे सरकारचा रक्ताचे दर कमी करा, रक्ताचे दर कमी करा. खोके सरकारचं करायचं काय? एवढी गर्दी कशाला? गद्दार सरकारचं करायचं काय? या खोके सरकारचं करायचं काय? रक्तपिपासू सरकारचं करायचं काय? कमी करा, कमी करा, कमी करा, कमी करा. रक्तपिपासू सरकारचं करायचं काय? रक्तपिपासू सरकारचं करायचं काय? सुद्धा या सरकारला जाग येत नाही, कारण हे सरकार कुंभकर्णाच्या झोपेत आहे. त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी आम्ही घंटानाद आंदोलनाचा इथे घंटानाद आंदोलन करून निषेध नोंदवतोय. आणि या प्रसंगी सर्व उपस्थित आमचे आमदार वैभव नाईक आहे, तसेच त्याचा निषेध करण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथे जमा झालात. महाराष्ट्रातलं मी साहेबांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रातलं युवा सेनेचं रक्त पिशवीच्या वाढी संदर्भातलं हे पहिलं आंदोलन आहे जे युवा सैनिकांनी छेडलेलं आहे. आणि सिंधुदुर्गातनं हे आंदोलन छेडलेलं आहे कणकवली विधानसभेच्या माध्यमातून. आणि सर्वच युवा सैनिकांना आम्ही विनंती केली होती की या दिवशी तुम्ही जमायचं इथे आणि या ठिकाणी जमून त्या सरकारचा निषेध नोंदवायचा आहे. 8 फेब्रुवारी 2023 ला ज्यावेळी हा GR आला आणि त्याच्यानंतर आम्ही या निवेदन देऊन त्यांना एक निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर सुद्धा या सरकारला जाग गेलेली नाही. त्यानंतर आम्ही खरं सांगायचं म्हणजे रक्त हे आम्ही सर्वच जण युवा सैनिक असतील सर्वजण असतील हे दान करत असतो. आणि दान केलेल्या रक्ताची किंमत करण्याचा अधिकार या सरकारला कोणी दिला याचा जाब विचारण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि आमच्या रक्ताची किंमत, सर्वसामान्यांची रक्ताची किंमत करण्याचा अधिकार या सरकारला नाही आहे. यासाठी आपण इथे जमलेलो आहोत, होय ना? रक्ताची किंमत करण्याचा अधिकार तुम्ही दिलाय का या सरकारला? या सरकारने कुठच्याही परिस्थितीत आपल्या रक्ताची किंमत करायची नाहीये. सर्वच रक्तदाते असतात ते आपले रक्तदान करत असतात आणि दान करून हे रक्तपेढीमध्ये जात असतं आणि रक्तपेढीतनं हे वितरण होत असतं. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे 450 वरून गेले 3 पटीने 1100 रुपये हा भाव वाढवला गेलेला आहे. यासाठी आपण इथे जमलेलो आहोत आणि याचा खरोखर मी निषेध करतो. दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवसेना प्रमुखांनी आमचं दैवत बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृती संबोधन करून कणकवली विधानसभेच्या युवा सेनेच्या वतीने आयोजित केलेल्या या रक्तपिपासू सरकारच्या रक्तवाढीच्या विरोधात असलेल्या आंदोलन प्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी पडते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीजी सावंत, संजयजी पारकर, महिला आघाडीच्या जान्हवीताई सावंत, निलमताई सावंत, मंदार शिरसाट आणि त्यांच्या पुढाकाराने हा मोर्चा या ठिकाणी भव्य सुरुवात होतोय. ते युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सुशांत नाईक आणि सर्व कणकवली विधानसभा मतदारसंघाचे त्याचे सर्व सहकारी. खरं तर युवा सेनेचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल. शिवसेनेची स्थापना 80% समाजकारण या माध्यमातून झाली आणि लोकांचे काय विषय आहेत ते सातत्याने शिवसेना रस्त्यावर येऊन या ठिकाणी विषय सोडू लागले आणि त्यातनंच शिवसेना या ठिकाणी एवढ्या पदामध्ये या ठिकाणी पोहोचली. खरं तर मग संजय पडते यांनी सांगितलं प्रमाणे 1928 साली म्हणजे जवळजवळ 35 वर्षापूर्वी संजय पडते यांनी रक्तदान केलं आणि अशा त्यावेळेच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून सातत्याने लोकांना मदत करून आज शिवसेना या ठिकाणी इथपर्यंत पोहोचली आणि म्हणूनच शिवसेनात आज रक्त वाढ झाली आहे आणि याचा विचार फक्त सामान्य शिवसैनिकच करू शकतो आणि हे आज तुमच्या उपस्थितीनुसार या ठिकाणी दिसून आलं. खरं तर आमचं हिंदुत्व म्हणजे काय? उद्धवजी नेहमीच सांगतात रामनवमीमध्ये एखाद्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालं किंवा नवनीत राहण्यासाठी कुठेतरी हनुमान चालीसा वाटली तर या ठिकाणी हिंदुत्व नाही. आमचं हिंदुत्व म्हणजे हेच, ज्याला गरज आहे रक्ताची त्याला रक्त देणं, ज्याला मग तो हिंदू मुसलमान न बघणं, हेच खरं तर शिवसेनेचं हिंदुत्व या ठिकाणी आहे. कारण मी कसं की गेल्या 70 वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेनेकडे फक्त 7 वर्ष सत्ता होती, परंतु 7 वर्ष सत्ता असताना शिवसेनेने जे काम केलं ते काम इतर कोणी करू शकलं नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. आज 70 वर्षामध्ये शिवसेनेने कधी सत्ता बघितली नाही, तर शिवसेनेने जे लोकांचे विषय आहेत ते रस्त्यावर घेऊन येण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला. आज खरं तर मला आनंद एवढ्या गोष्टीचा होतोय की आज आपण तरुण पिढी या शिवसेनेच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला. येणाऱ्या 25-30 वर्षामध्ये आपल्याला शिवसेनेचं काम करायचं असेल तर हे काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. सत्ता, पद, संपत्ती येतच जातील
परंतु हे काम शिवसेनेचं कोणी हिरावू शकत नाही हे आजच्या उपस्थितीवरून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये मला सतीश सावंत यांनी उल्लेख केल्याप्रमाणे उद्धवजींनी काय काम केलं हे लोक प्रश्न विचारतात. तर उद्धवजींनी गेल्या 2.5 वर्षामध्ये काय काम केलं. खरं तर आपल्याला माहित असाल की कोरोनाची लाट सुरू झाली आणि कोरोनामध्ये इथल्या खासगी मेडिकल कॉलेजमध्ये इथल्या खासगी हॉस्पिटलमध्ये हजार रुपये खर्च करून सुद्धा ती आरटीपीसीआर टेस्ट होत नव्हती. पहिल्या 2 महिन्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आरटीपीसीआरची मोफत या ठिकाणी सोय करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. शाळा म्हटलं की वर्ग, त्यात शिकणारे विद्यार्थी, शिक्षक, फळा, खडू असं काहीच चित्र असतं. पण ओरोसच्या न्यू इंग्लिश स्कूलची बातच काही वेगळी आहे. इथं शालेय शिक्षणाबरोबरच शेती, कौशल्य विकासाचंही शिक्षण दिलं जात आहे. यावर्षी या मुलांनी भाजीचा मळा केलाय. भेंडी, गवार, वाली, कलिंगड याचं पीक घेऊन एक वेगळा आनंद मिळवलाय. मागच्या वर्षी भोपळ्याचं पीक घेऊन त्यांनी चक्क 12,000 रुपयांची कमाई देखील केली होती. बघूयात न्यू इंग्लिश स्कूलचा हा आनंद अभ्यासक्रम. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा हा अभंग. आणि इथे जे आता आपण वातावरण बघतोय याच्यामध्ये कुठेतरी थोडंसं साधर्म्य दिसतंय. आजकाल शाळांमधली मुलं म्हणा, कॉलेजमधली मुलं म्हणा, ते सतत व्यस्त असतात हातामध्ये मोबाईल किंवा नेटवरती काहीतरी शोधण्यामध्ये. परंतु न्यू इंग्लिश स्कूल ओरोस सिंधुदुर्ग नगरीची ही जी काही मुलं आहेत त्यांना इथल्या व्यवस्थापनाने, इथल्या शिक्षक वृंदाने असं काही प्रशिक्षण दिलेलं आहे की ते व्यस्त आहेत सगळे या शेतीमध्ये किंवा ह्या बागेमध्ये. न्यू इंग्लिश स्कूल ओरोसने सतत गेल्या 2 वर्षापासून हा सुंदरसा उपक्रम राबवलेला आहे. इथल्या विद्यार्थ्यांना शेतीकडे परत वळा याच्यासाठी त्यांनी मागच्या वर्षी भोपळ्याची शेती केली होती आणि त्या भोपळ्याच्या विक्रीमधून तब्बल 12,000 रुपये या विद्यार्थ्यांनी मिळवलेले होते. यावर्षी त्याच्याच पुढे जाऊन त्यांनी कलिंगडाची शेती केली आहे. भेंडी, गवार, वाली, फरसबी अशासारख्या भाज्या लावलेल्या आहेत, पालेभाज्या लावलेल्या आहेत. आणि या मुलांना या शेतीमधून स्वावलंबन कसं काय करता येईल याचे धडे न्यू इंग्लिश स्कूल ओरोसचं व्यवस्थापन आणि इथला शिक्षक वृंद देतोय. आज आपण अशाच ठिकाणी आलोय. अत्यंत सुंदर प्रसन्न असं वातावरण आहे. आपण विचारूया इथल्या मुलांना, इथल्या विद्यार्थ्यांना आणि इथल्या व्यवस्थापनाला की हे सगळं कसं काय घडलं. चला. ओरोस न्यू इंग्लिश स्कूलची विद्यार्थी निलिमा परब आपल्या बरोबर आहे. निलिमा, तू 8वीत आहेस. शाळेमध्ये अशी शेती करण्याचं अगोदर कधी केलेलं होतंस का 8वीच्या अगोदर? हो, केलं होतं. अच्छा, म्हणजे पहिल्यापासूनच इथे ह्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जेव्हा तू म्हणजे शिक्षणासाठी आलेली आहेस तेव्हापासून तू शेतीचे इथे प्रशिक्षण दिलं जाते. तुझ्या घरी शेती आहे का तुझी? हो, आहे. म्हणजे तुला शेतीमध्ये काम करायची सवय आहे. परंतु ते आपण घरी काम करतो. इथे शाळेमध्ये जेव्हा आता ही अशी कलिंगडं सुंदर आलेली आहेत किंवा इतर भाजी तुम्ही पिकवलेली आहे, ते काम करताना तुला कसं वाटतंय? मला छान वाटलं की हे सगळं मी कलिंगड वगैरे पहिल्यांदाच केलं होतं, कारण ह्याची काही कशी मला माहिती नव्हती. पण सरांनी जेव्हा सांगितलं ना तेव्हा मला वाटलं की मी तर आता घरी शेती करतेच आहे, पण इथे पण काहीतरी करायला मला आनंद होतो. नक्कीच. आणि जेव्हा कलिंगड आपण बाजारावरून विकत घेतो, परंतु इथे प्रत्यक्षात जेव्हा तू स्वतःच्या हाताने जेव्हा ही पिकवलेली आहे ते बघताना, ते वाढवताना कसं काय वाटलं तुला? मला छान वाटलं की मी स्वतः ही कामं केली आहेत आणि त्यामुळे
हे सगळे विकण्याचं काम वगैरे आम्हाला विक्री व्यवस्थापन हे पण शिकवलं गेलं. त्यामुळे विक्री कशी करायची, नंतर बिया कशा पेरायच्या, कसं मल्चिंग पेपर लावायचा, हे सगळं मी पहिल्यांदा शिकले. असं 8वीतली विद्यार्थिनी प्रांजल चौरे ही पण या छोटीशी ही जी काही बाग केलेली आहे तिथे अत्यंत सुंदर आनंदाने इथे काम करत असते. प्रांजल 8वीमध्ये आहेस, अभ्यास तर आहे, परंतु त्याच्याबरोबर हे जे काही आहे आपण बाजारातून नेहमी वाली, गवार, भेंडे हे विकत घेतो, परंतु तुम्ही आज प्रत्यक्षात इथे पिकवले. हे करताना तुला कसं वाटलं? हे करताना मला खूपच छान वाटलं की म्हणजे आपण घरी असतो, घरी कसं मोबाईल बघत असतो, टाईमपास होत नाही, पण शाळेत मात्र शिक्षकांनी आम्हाला खूप सुंदर प्रेरणादायी हे सगळं शिकवलं आहे. आणि हे करताना मला खूपच सुंदर वाटलं की हां, आमच्या शाळेत पण काहीतरी आहे, आमच्या शाळेत पण काहीतरी वैशिष्ट्य आहे की आमच्या शाळेत हे सगळं पीक उगवलं जातं आहे. आणि हे उगवताना, त्यांच्या बिया लावताना, मल्चिंग पेपर लावताना खूपच आनंद झाला मला आणि खूप उत्साह वाटतं की हां, मी या न्यू इंग्लिश स्कूल शाळेत शिकते. आणि या शाळेत असे उत्पन्न कसं करायचं, उत्पन्न कसं विकायचं, हे भेंडी वगैरे कशी वाढवायची, हे सगळं आम्हाला सरांनी शिकवलं. आणि मला खूप छान वाटतं या शाळेत मी आहे आणि हे सगळं काम करताना पण मला खूप आनंद होतो. पुढे होऊन आता 8वीत तू आहेस, पुढे होऊन काय होण्याचं तुझं स्वप्न आहे? पुढे होऊन मला एक पोलीस बनायचं आहे. पण जर पोलीस मी बनले नाही, मी अभ्यास तर खूप करणार आहे, पोलीस पण बनणारच आहे, पण पोलीस बनल्याबरोबरच मला शेतीची देखील खूप आवड आहे. मी एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि जर मी पोलीसमध्ये झालीच नाही तर मी स्वतःचं काहीतरी करिअर घडवून आणू शकते. मी हे स्वतःची बाग बनवू शकते, कसलीही म्हणजे भेंडी, भाजीपाल्यांची मी स्वतः बाग बनवू शकते आणि स्वतःचं करिअर मी स्वतः घडवू शकते, स्वतःच्या पायावर उभी राहू शकते. शाबास. 9वीत शिकणारा आर्यन कदम याची शेतीभाती काहीही नाही, परंतु तो या बागेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. आर्यन, तुझी तर शेती नाही, शेतीचं तुला म्हणजे शेतीमध्ये काम कसं करायचं, मातीत हात कसा घालायचा याची काहीच म्हणजे अगोदरची काहीच कल्पना नाही. मग आता इथे हा जो काही उपक्रम शाळेने घेतलेला आहे तिथे तुला काम करताना कसं वाटतं? मला चांगला अनुभव आलेला. पहिल्यांदा असा अनुभव घेताना खूप म्हणजे आवड झाली शेती करण्याची. म्हणजे जर कुठे म्हणजे चांगल्या नवीन भाज्यांची मला कल्पना आली की कशा असतात ते, त्यामुळे चांगला माझा अनुभव होता स्टार्टिंग. बरोबर. आता घरी आई जेव्हा बाजारातून भेंडे, वाली वगैरे विकत आणते, ते स्वतः तुम्ही इथे जेव्हा उगवलीत आणि प्रत्यक्षात ते कसे तयार होतात हे जेव्हा समजलं त्यावेळेस तुला कसं वाटलं? वेगळा अनुभव होता. कधी माहिती नव्हतं की असे भाज्या येतात, ते वेगळा अनुभव आला मला की पहिल्यांदा म्हणजे असे भाज्या उगताना बघणं. पण आता पुढे समजा आता तुझी शेती नाही, परंतु याच्यामध्ये जर आणखीन तू आता 9वीत आहेस, 10वीचं पुढचं वर्ष तसं महत्त्वाचं आहे, अजून 2-3 वर्ष तू जर इथे म्हणजे अशा पद्धतीने जर घरात शेतीचं जर अशा बागायतीचं जर काम सुरू केलं तर पुढे तुला शेतकरी व्हायला आवडेल का? हो, मुळीच आवडेल मला खूपच. कारण मला ह्याच्यामध्ये खूप चांगलं म्हणजे इंटरेस्ट आता आलेला आहे, कारण चांगला एक्सपिरियन्स आला आहे मला शेती करताना. आता आवडेल मला म्हणजे पुढे जर कधी म्हणजे असं आलाच का तर मग आवडेल मला शेतकरी व्हायला. आपल्याबरोबर युवराज सुद्धा आहे. युवराज कोल्हापूरचा आहे. खरं तर कोल्हापूरच्या माणसांना शेतीची पहिल्यापासूनच सवय असते. उंच ऊस, त्याच्यामध्ये फिरणारी ही मुलं, ही त्यांना लहानपणापासून कोल्हापुरात शेतीची सवय असते. युवराज, तुझी शेती पण आहेच, परंतु इथे ऊसाच्या शेतीऐवजी तुम्ही मका लावलाय, वाली लावली आहे, भेंडी लावली आहे. कसं वाटतं इथे काम करताना? मस्त. याच्या अगोदर तू कधी असं केलेलं होतंस का? हो, एकदा केलेलं. पण हे जेव्हा करतोस तू, आता भेंडी उगवली आहेस किंवा वाली आहेत, कलिंगड आहे, ते करताना, खोदताना, प्रत्यक्ष बी लावताना कसं ते वाढताना बघताना कसं वाटलं तुला? मस्त. या शाळेतल्या विद्यार्थ्यांना खरं तर मार्गदर्शनाची गरज असते आणि हे मार्गदर्शन, सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन केलेली ह्या सगळ्या शाळेतल्या सगळ्या शिक्षकांनी, परंतु विशेष असं मार्गदर्शन केलेलं आहे दळवी सर आणि राणे सरांनी. सर, खूप मस्त वाटतंय ह्या बागेमध्ये फिरताना. मुलांना हे जेव्हा तुम्ही भाजीपाल्याचं परतदार किंवा असं जे शिक्षण दिलं आहे, कशी तुम्हाला कल्पना कशी सुचली? सुरुवातीला आम्हाला जागा मिळाली, त्यामुळे आम्हाला वाटलं की काहीतरी आपण करायचं.
आणि संस्थेने पण आम्हाला खूप असे मदत केली. संस्थेचा सपोर्ट खूप आहे आम्हाला. आमचे प्रभाकरजी सावंत त्यांना खूप आपण आवड आहे पण हे तुम्ही काहीतरी करा, त्यामुळे आम्ही मुलांना घेऊन करायला लागतो. बरोबर. मग त्या ओढा कसा होता मुलांचा? कारण सगळ्याच मुलांना, कारण आताची मुलं कशी आहे मोबाईल किंवा याच्यामध्ये व्यस्त असतात. मातीमध्ये पुन्हा त्यांना तुम्ही काम करायला लावलं तर ती स्वखुशीने आली का? हो, मुलांना आवड असते, कारण बरेचशी मुलं शेतकऱ्यांची आहे, काही मुलं कर्मचाऱ्यांची पण आहे. पण मुलांना मातीमध्ये ज्यावेळी बिरुस्तारा जो आनंद असतो तो आनंद मिळाल्यानंतर मुलांची आवड निर्माण झाली होती. राणे सर, गेल्या वर्षापासून म्हणजे जूनमध्ये ही शाळा इथे जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून पहिल्यांदा भोपळ्याचं उत्पन्न आणि नंतर हा बगीचात उभारलेला आहे. मुलांना स्वावलंबन तर शिकवताच, याच्यामधून एक वेगळा आनंद तर मिळतोच आहे. सृजनशीलतेचं एक हे प्रतीक आहे, त्याचाही आनंद मिळतोय. पण एकूणच याचं अर्थकारण कारण नुसतं पिकवणं नाही, आता विकणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ते कसं मॅनेजमेंट तुम्ही शिकवता आणि त्याच्यातून कसं त्यांना आपण पुढे कसं त्याचं व्यवस्थापन करावं हे कसं सांगता? जुलैमध्ये आम्ही भोपळ्याचं उत्पन्न बिया वगैरे पेरण्याची सुरुवात केली आणि ऑक्टोबरच्या दरम्यान खरं उत्पन्न आलं. त्याच्या विक्रीचं व्यवस्थापन आता म्हटलं हे सगळं अगदी दिवाळीची सुट्टी लागणार होती आणि शेवटचा दिवस आमचा होता आणि त्या मुलांना फक्त विक्रीचं कसं व्यवस्थापन करायचं तो म्हणजे नुसता भोपळ्याची किंमत किती होते आणि ते ढिसी पडून हे केल्यानंतर त्याची किंमत किती होते याचं अर्थकारण करण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष रविवारच्या बाजारामध्ये आम्ही ती मांडणी केली आणि त्यांना नक्की कळून आलं. म्हणजे जसे बेळगावचे व्यापारी किंवा आमचे इथले लोकलचे व्यापारी असतात ते जसं ओरड मारून जसं गिराईक जमा करत असतात त्या प्रकारचे गिराईक जमा करण्याचं काम अक्षरशः विद्यार्थ्यांनी केलं आणि हे सगळं करत असताना त्यांना ते कळलंच. म्हणजे अक्षरशः पैशाचा जो डबा होता तो ते स्वतःकडे ठेवून त्याच्यात पैसे टाकायचे, किती मागे द्यायचे गिरायकाला, किती मागे द्यायचे, आपल्या पुन्हा भेशीच्या रूपामध्ये किती रक्कम मिळू शकते, त्याचा पूर्ण भोपळा गेल्यानंतर त्याचं किती रक्कम मिळू शकते याचा पण अंदाज मुलं घेत होती. आणि सगळं ज्यावेळी आम्हाला त्या दिवशी अक्षरशः 7 ते 8 हजाराचं ज्यावेळी उत्पन्न मिळतं त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एक वेगळा होता. कारण स्वतःच्या कमाईतला पैसा स्वतःच्या घामाने आपण ज्यावेळी कमवतो त्याचा आनंद वेगळा असतो. मुलांनी त्यावेळी प्रत्यक्ष अनुभवलं आणि हेच म्हणजे नुसतं पीक घेऊन चालत नाही. आपल्या शेतामधलं पीक ज्यावेळी आपण विक्री करतो त्याच्यापासून येणारं उत्पन्न किती आहे याचं ज्यावेळी कॅल्क्युलेशन मुलं करतात त्यावेळी खरंच त्यांना एक वेगळा अनुभव हा जातो आणि हा लाईफ लॉंग असतो मुलांना. त्यामुळे ते एक वेगळं पण मुलांना नक्कीच आनंद. या शाळेचे मुख्याध्यापक आहेत रायबन सर, ते देखील आपल्याबरोबर आहेत. सर, एक वेगळा अनुभव या वर्षापासून म्हणजे जेव्हा ही शाळा इथे तुम्ही नवीन शिफ्ट केलेली आहे तेव्हापासून एक वेगळा अनुभव या विद्यार्थ्यांना मिळतो. शिक्षण आणि प्लस शेतीमध्ये वावरणं हा एक अभिनव वेगळा कन्सेप्ट आहे. कारण आज शिक्षकसुद्धा काय सांगत असतात की तुम्ही जास्तीत जास्त वाचा, जास्तीत जास्त तुम्ही ग्लोबल होण्याचा प्रयत्न करा, परंतु पुन्हा मातीकडे वळा हे फक्त शेती शाळांमध्ये शिकवलं जाते. कसं वाटतंय आणि कसे मुलांचा त्यावेळेस विद्यार्थ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता? खरं तर मॅडम कसं आहे, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि सगळी शेती आपली पावसावरती अवलंबून खरं तर आहे. कोकणामध्ये बराचसा पाऊस पडतो पण बाकी अडवण्याची व्यवस्थापन काही दिसत नाही. पण जी काही शेती आहे त्या शेतीतून थोडंसं उत्पन्न मिळावं, शालेय अभ्यासक्रमाबरोबर मुलांना शेतीची एक आवड निर्माण व्हावी आणि या उद्देशानं आमच्या शालेय समितीचे चेअरमन प्रभाकरजी सावंत साहेब यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं. नेहमी काहीतरी नवीन उपक्रम करण्याबाबत त्यांच्या सूचना आम्हाला असतात आणि त्याच्याबरोबरीनं मॅडम आम्हाला भगीरथ प्रतिष्ठान झारापचे डॉक्टर प्रसाद देवधर सर यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं, त्यांचं सहकार्य असतं आणि या सहकार्याच्या जोरावरती हे अशा प्रकारचा उपक्रम आम्ही शाळेमध्ये सुरू केलेला. विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे? कधी म्हणाले का की नको बाबा मातीत मी जाणार नाही? सगळीच मुलं अशी म्हणत नाहीत. काही कर्मचाऱ्यांची मुलं आहेत, जिल्हा असल्यामुळं नोकरदारांची मुलं आहेत, पण ती सुद्धा इतर मुलांच्या बरोबरीनं या कामामध्ये व्यस्त आहेत, सहभागी होत आहेत, समरस होत आहेत आणि इथला आनंद या कामाचा ते मिळवत आहेत. कुठल्याही शाळेची शालेय समिती जर सक्षम असेल तर काय करू शकतो हे आपण बघतोच आहोत. न्यू इंग्लिश स्कूल ओरोसने एक वेगळा आणि अभिनव असा उपक्रम या वर्षापासून सुरू केलेला आहे. या शालेय समितीचे अध्यक्ष आहेत प्रभाकरजी सावंत आणि त्यांनी
वेगवेगळ्या कल्पनांमधून हे अत्यंत सुंदर असं इथला जो काही परिसर आहे तो डेव्हलप करण्याचा एक मानस घेतलेला आहे। या डेव्हलपमेंटबरोबरच विद्यार्थ्यांना शेतीमध्ये रुची व्हावी, त्यांना छोट्या छोट्या व्यवसायांमध्ये ओढा त्यांचा वाढावा, याच्यासाठी सुद्धा त्यांनी एक विशेष असा उपक्रम सुरू केलेला आहे। प्रभाकरजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे, नमस्कार। शेतीचं तर व्यवस्थापन शिक्षकांबरोबर तुम्ही त्यांना दिलेलंच आहे कसं करायचं ते, परंतु हा जो हॉल आता तुम्ही बांधायला घेतलेला आहे, इथे तुम्ही स्किल डेव्हलपमेंटचं काम सुरू करणार आहात। ही कल्पना कशी सुचली आणि काय आहे त्याचं कार्यक्रम? थोडक्यात आता तुम्ही जसं या शाळेचा आमचा परिसर बघितला तसं मी सांगतो की या वर्षीच्या जूनमध्ये आमच्या शाळेला गेली 25 वर्ष स्वतःची इमारत नव्हती। आम्ही थोडं लोकांच्या सहकार्यातनं काही कंपनींच्या CSR मधून वगैरे आम्ही यावर्षी एक शाळा बांधली आणि आमचा असं प्रयत्न होता की त्या शाळेचा लुक जो आहे तो शाळेसारखा असायला हवा आणि ते आम्ही सगळं केल्यानंतर आमच्याकडे एक सुदैवाने 5.5 एकर इतकी जागा आहे आणि चांगली सुपीक जागा आहे, पाण्याची व्यवस्था आहे, म्हणून इथला परिसर आम्हाला अशा पद्धतीने आम्ही डेव्हलप करायचा विचार आहे की उद्या हे शैक्षणिक संकुल म्हणून बघायला येते ना, ते कृषी पर्यटन केंद्र सुद्धा असलं पाहिजे आणि जिल्ह्यातल्या किंवा जिल्ह्याबाहेरच्या सगळ्या शाळांनी इथे आलं पाहिजे। खरं तर अशा पद्धतीची सुरुवात सुद्धा झालेली आहे, अनेक शाळा आता आमच्या इकडे भेट देतात आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे सगळे सहकारी संचालक आहेत, विश्वस्त आहेत, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी असं या शाळेसाठी कोणताही उपक्रम राबवायला एक चांगलं त्यांचं सहकार्य आहे। आणि दुसरा यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आमचे शिक्षक। इथे जे काही 10 शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी आहे। संस्थेच्या अध्यक्षाने, स्कूल कमिटीच्या अध्यक्षाने एखादी गोष्ट ठरवली तर तोही स्वतः येऊन करू शकत नाही की विद्यार्थ्यांना घेऊन काम करणं हे शिक्षकांचं काम आहे, म्हणून हा परिसर हळूहळू डेव्हलप होतोय। एकच वर्ष अजून झालं किंबहुना ते पूर्णही झालं नाही, पण मी एक निश्चितपणे सांगतो की 5 वर्षांमध्ये ही शाळा एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण केंद्र जिल्ह्यात असेल, ज्यामध्ये शैक्षणिक सगळ्या चांगल्या गोष्टी असतील, कृषी संदर्भात असतील, कौशल्य विकासासंदर्भात असतील। आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाकडे येतो। आम्ही काय केलं की सगळ्या शाळेतले जे काही उपक्रम आहेत ते प्रत्येक एका शिक्षकाला नेमून दिलेले आहेत, याने ह्या विषयाकडे बघावं, त्याने ह्या विषयाकडे बघावं आणि मुख्याध्यापकांनी सगळ्यात शेवटी त्याने आणि आम्ही सगळीकडे आपण त्यांच्यावर सुपरवाईज करावं, मॉनिटर करावं, त्यांना सहकार्य करावं। इथे आमचे गेले सर म्हणून आहेत ते हे आमचंच आहे की अगोदरच्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल शाळांची नावं अशी असायची की जीवन शिक्षण शाळा, म्हणजे जीवनाचं जे काही शिक्षण आहे ते शाळेत मिळालं पाहिजे। समजा आता तुम्ही सांगितले वेगवेगळे उपक्रम किंवा CFC सेंटर सुद्धा, म्हणजे की जे खरंच एक वेगळीच संकल्पना आहे की काही शाळा की ज्या हे असं उभं करू शकत नसतील किंवा ते त्यांची कपॅसिटी नसेल तर त्यांना इथे येऊन ते मार्गदर्शन घेऊ शकतात। खूपच चांगलं हे आहे, परंतु हे सगळं करताना आता तुम्ही म्हणालात की आम्ही प्रत्येक शिक्षकाला एक जबाबदारी वाटून दिलेली आहे। शिक्षकांना अगोदरच खूप कामं असतात, मग त्यांनी ह्याच्यामध्ये थोडंसं काही कुरबुर केली का की नाही बाबा हे आता सांगितलं आणि परत व्यवस्थापनाने हे आणखीन एक जबाबदारी काहीतरी दिली, असा त्यांचा काय हे होता का मानस? अगदी ह्या प्रश्नाचं खरं उत्तर दिलं तर कदाचित दृष्ट लागेल। त्यामुळे एवढंच सांगतो की कोणत्या या सगळ्या शिक्षकांनी एक विषय अनुभवला आहे की त्यांना करायचं खूप होतं। ही सगळी शिक्षक मंडळी आता 45-50 वयोगटातली आहेत, गेली 20 वर्ष त्यांची सर्व्हिस जी आहे ना ती भाड्याच्या शाळेमध्ये गेली, त्यामुळे त्याच्या मनात खूप काहीतरी करायचं होतं, ते करता आलं नाही आणि ती एनर्जी मला आता ह्या 5-6 वर्षामध्ये वापरायला मिळेल, हे त्यातलं मुख्य विषय। त्यामुळे प्रत्येकाच्या मनात आहे स्वतःची जागा, स्वतःची इमारत, स्वतःचे प्रोजेक्ट असं काहीतरी करण्याचं आहे। त्यामुळे सगळ्यांचंच कॉपरेशन भरपूर आहे, म्हणून आम्ही सगळ्यांना एक जबाबदारी, आमच्या पाटील मॅडम आहेत, त्या कसरकर मॅडम आहेत, ही शिशुवाटिका आपण चालू केली आहे त्याची जबाबदारी सांभाळतात, गीते सर आहेत, अशा सगळ्या सरांना आहेत, कोणी स्पोर्ट्स सांभाळतं, कोणी ॲग्री करतं, कोणी इतर सगळे उपक्रम करतात। तर अशा पद्धतीचं आपलं ते सगळं चालू आहे, त्यामुळे कोणाची कुरबुर नाही, उलटं ते आनंद घेतात आणि आम्ही सुद्धा मुलांमध्ये आनंद घेतो की मी सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे ही इमारतीचा एक विषय सांगायचा राहिला। ही इमारत करताना आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की ही इमारत करताना एकदम इमारत बांधली आणि मुलांना दिली असं नको, शाळेतल्या मुलांनी ही इमारत बांधताना सुरुवातीपासून बघावं, म्हणून आम्ही काय केलं ह्याचा प्लॅन मुलांना वर्गात शिकवला, लांबी काय, रुंदी काय, खिडक्यांची उंची किती हे सगळं शिकवलं, मुलांना आवडलं। मुलांनी दुसऱ्या दिवशी आपापल्या घरांचे प्लॅन वगैरे काढून आणा, नंतर पुढच्या वेळेला इथे लाईन आउट करताना चुना कसा मारायचा, काटकून कसा, रस्सी कशी, हे सगळं मुलांना दाखवलं, शिकवलं, त्यांच्याकडे करून घेतलं चुना वगैरे मारणं। त्याच्यानंतर मग खोदलं, त्याच्यानंतर मग PCC काय असते, त्याच्यानंतर बांधकाम काय असतं, सांतमोड काय असते, हे सगळे शिक्षक आमचे त्यांना शिकवलं। किंमत ही आहे, म्हणजे एवढंच नाही तर आमच्या मुलांनी सिमेंट कॉन्क्रीटचा मालही कालवलं आहे, त्याचे सगळे फोटोज वगैरे आमच्याकडे आहेत, ते सगळे करून हे सगळी मुलं बघत आली, त्यामुळे त्यांना नाही ह्या इमारतीशी एक अटॅचमेंट वाटली, म्हणजे कुठेतरी आनंद आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये अजून एक दृष्टिकोन तयार झाले की जाता येता कुठे काम दिसलं की बघायचं ना आपण काय चाललंय, काय हे झालं,
असा एक प्रयत्न आमच्या शिक्षकांनी केला. त्यामुळे प्रत्येक वेळी काय आम्ही इथे नसतो, पण शिक्षक प्रत्येक ॲक्टिव्हिटी कॉन्क्रीट आहे हे आहे ते सगळं ह्यांना दाखवतात. त्यामुळे शिक्षकांचं खरंच आभार मानलं पाहिजे. आणि त्यांना मी असं आवाहन केलं की आमचं एक मिशन 500 असं आहे. आमची आता मुलं 250 आहेत. आम्हाला 4-5 वर्षामध्ये 500 मुलांची शाळा करायची आहे. हे सगळं करायचं अशा पद्धतीचे उपक्रम केले पाहिजे. साहेब आतापर्यंत जेवढं सांगितलं मी हा परिसर बघितला. हे आता ही इमारत तुमची निर्माणाधीन आहे, ती कदाचित 1-2-3 महिन्यामध्ये तयार होईल. इथलं काम सुद्धा सुरू होईल. मला साधारण थोडंसं इथे फिरताना पूर्वी गुरुकुल शिक्षण पद्धती जी होती की तेव्हा तर निवासी होत्या, परंतु आता इथे शेती आहे. तुम्ही त्यांना आत्ताच्या युगाप्रमाणे जे काही त्यांना ट्रेड पाहिजे ते तुम्ही देताय त्यांना, किंवा सगळंच एकूण जगामध्ये तो जेव्हा इथून 10वी 12वी नंतर जेव्हा पुढे जाईल किंवा ह्या प्रशासनातून जेव्हा तो बाहेर पडेल त्यावेळेस तो जग फेस करण्यासाठी पूर्णपणे तयार असेल. मग ते शेतीतलं असो, स्किल डेव्हलपमेंटमधलं असो किंवा इतर कुठल्याही व्यवस्थापनातलं असो, अशा पद्धतीचे देतात. थोडासा तो असा फील किंवा तो टच आला. अजून एक म्हणजे मिशन 500 हे तुमचं नक्कीच सक्सेसफुल होईल, कारण ही ख्याती तर तुमची लवकरच आता सगळीकडे पसरल्यावरती लोक येतील की नाही मला ह्या शाळेत माझ्या मुलाला ॲडमिशन पाहिजे. त्यामुळे ते तर निश्चित तुमचं सक्सेसफुल होईल. कदाचित मिशन 500 आणि मिशन 1000 पण होईल. तर अशा वेळेस हे सगळं करत असताना फंडिंग हा तर प्रश्न असतोच. मी ते सांगितलं की आम्ही तोही सॉल्व्ह केलेला आहे. परंतु भविष्यात हे आणखीन डेव्हलप होण्यासाठी, हे आणखीन तशाच पद्धतीने ह्याचा आलेख उंचावत जाण्यासाठी तुम्ही काय नियोजन करता? आम्ही आता असं करतोय की हे झालं काय, आता आमची छोटी छोटी नारळा वेळाची झाडं आहेत ती उत्पन्न देतील, त्याला थोडासा वेळ लागेल. पण ताबडतोब काही कोणत्या पद्धतीचं उत्पन्न मिळालं म्हणून यावर्षी आम्ही 200 बांबूची लागवड करणार आहोत. म्हणजे हे सगळं मेंटेन करायला, उभारताना एखाद्या वेळेला बाहेरचा निधी आला, पण मेंटेन करायला देखभालीसाठी आपण बाहेरून पैसे आणू शकत नाही. तर त्यासाठी आम्ही बांबूचं पूर्ण आमच्या या साईडने बांबूचं भेट करणार आहोत. आणि दुसरं एक मियावाकी म्हणून घनदाट म्हणजे आपल्याकडची देवराई असते ना, तशा पद्धतीचा एक प्रकल्प आहे. तोही आमच्या विचाराधीन आहे. आम्ही 21 कोटी जागा देऊ, ती वनराई एक निर्माण करायचं वगैरे आहे. थोडक्यात काही सस्टेनेबल होण्यासाठी आम्हीच काहीतरी नवीन प्रयत्न करून त्यातून काही जे उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नातून चालायचं. म्हणजे साधा एक रिसायकल प्रोसेस आम्ही कशी करतो ते तुम्हाला सांगतो. भोपळे विकले त्यावेळी सरांनी सांगितलं 10,000 रुपये मिळाले. मग ते 10,000 रुपये आम्ही त्या कन्स्ट्रक्शनमध्ये वगैरे कुठे खर्च केले नाही, मुलांच्या कष्टाचे होते. ते 10,000 रुपये आम्ही प्रसाद देवधरला दिले. प्रसाद देवधराने त्यामध्ये 25,000 रुपये घातले आणि 35,000ची ड्रीप लाईन करून दिली. आमचं एक काम सोपं झालं. आत्ता सुद्धा काय आम्हाला उत्पन्न मिळेल ना, ते परत त्याचं जनरेट झालं पाहिजे, फंड्स रिजनरेट झाला पाहिजे. मग त्याच्यातून आणि थोडं फंडिंग वाढेल, मुलांना तो आनंद मिळेल, मुलांना आपण काहीतरी केल्याचं हे वाटेल. त्यामुळे मुलं उद्या पाईप जाताना तुटला तरी तो रिपेअर करतील, कारण त्यांना वाटेल की आपल्या पैशाचं आहे, स्वतःची वस्तू असं वाटेल. अशा पद्धतीचे काही आम्ही इथे उपक्रम वगैरे करणार आहोत. आता व्यायामशाळा प्रस्तावित आहे. असं बऱ्याच गोष्टी आहेत, थोड्याशा काही हे करण्याच्या दृष्टीने आहे. किंवा त्यांना एक्स्ट्रा नॉलेज मिळावं. घरात जर एखादा मिक्सर नादुरुस्त झाला, एखाद्याचा जर वॉशिंग मशीन नादुरुस्त झालं, तर ते थोडक्या ह्याच्यामध्ये कसं करावं याचं देखील प्रशिक्षण देणारी संस्था ते इथे उभारत आहे. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या इथल्या शिक्षक वृंदांच्या चेहऱ्यावरती अत्यंत सुंदर असं हास्य आहे. विद्यार्थी खुश आहेत, कारण ते इथल्या शेतीमध्ये वावरत आहेत. प्रत्यक्ष भेंडी, वांगी, मिरची, वाली आणि कलिंगड जेव्हा ते निर्माण होताना बघतायत, त्यावेळेस त्यांचा जो अनुभव आहे तो केवळ अद्वितीय असा आहे. एखाद्या संस्थेने जर ठरवलं तर काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही शाळा आहे. या शाळेचे पुढचे जे काही व्हिजन आहे ते खूप चांगलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भाजपची सावरकर गौरव यात्रा, शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन. मंत्री उदय सामंत यांच्या बोटीचा अपघात आणि मंत्री केसरकरांच्या जिल्ह्यात डीएड बेरोजगारांचा आक्रोश. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.